नमस्कार, हस्तीस कोकणी किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत। आज आपण भाजणीपासून चकली कशी करायची ते पाहणार आहोत आणि ही भाजणी आपण उकड न घेता करणार आहोत। तर सुरुवात करण्याअगोदर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राइब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि बऱ्याच जणांना शेअरसुद्धा करा। तर आता आपण साहित्याकडे वळूया। तर इथे मी 3 वाट्या चकलीची भाजणी घेतली आहे। ज्या वाटीने आपण चकलीची भाजणी घेणार त्याच वाटीने आपल्याला पाणी देखील घ्यायचं आहे। तर इथे मी 2.25 वाटी पाणी घेतलेलं आहे। जर एक वाटी तुम्ही पीठ घेत असाल तर 1/2 वाटी पाणी घ्या। मी 3 वाट्या घेतलेल्या आहेत म्हणून त्यासाठी 2.25 वाटी पाणी घेतलं आहे। एवढं पाणी आपल्याला पुरेसं आहे आणि हे पाणी आपल्याला हाताला सोसवेल एवढं गरम करून घ्यायचं आहे। तर इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे। तर आधी झाकून ठेवते। तर आता पुढचं साहित्य पाहूया। इथे आपल्याला 3 लहान चमचे लाल तिखट लागेल, त्यानंतर 1/2 चमचा हळद लागेल, त्यानंतर 1/2 चमचा हिंग लागेल, 1/2 चमचा आपल्याला चवीनुसार मीठ लागेल, त्यानंतर इथे आपल्याला 1/2 लहान चमचा सपाट ओवा लागेल। सपाट म्हणजे अगदी असा चमचा घ्यायचा आहे आणि सपाट ओवा असा घ्यायचा आहे, भरून घ्यायचा नाही। बाजूला आपल्याला 1/2 लहान चमचे अगदी भरून तीळ घ्यायचे, इथे आपल्याला भरून तीळ घ्यायचे। इथे मी तेल आधीच मंद आचेवर गरम करायला ठेवलेले आहे, कारण आपल्याला या पिठामध्ये कडकडीत असं मोहन घालायचं आहे, त्यासाठी तेल मी गरम करायला ठेवलं आहे। तर आता आपण चकलीचं पीठ भिजवायला घेऊया। इथे मी परात घेतलं आहे, यामध्ये हे पीठ घेते। आता यामध्ये हे 3 लहान चमचे कडकडीत मोहन घालायचं आहे आणि हे तेलाचं मोहन या पिठामध्ये चांगलं एकजीव होईपर्यंत असं चमच्याने फिरून घ्यायचं आहे। पिठाला अगदी चांगलं लागलं पाहिजे, तेव्हा 2-3 मिनटं तरी हे पीठ असं चांगलं मिक्स करून घ्या। चमच्याने हे व्यवस्थित असं मिक्स होणार नाही म्हणून मी हाताने मिक्स करून घेणार आहे। हाताने चांगलं असं मिक्स करायचं आहे, चोळून चोळून अगदी पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने तेलाचं मोहन छान असं लागेल। पीठ मी 2-3 मिनटं मिक्स करून घेतलेलं आहे। आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ, हिंग, हळद, लाल तिखट, ओवा, पांढरे तीळ। आता हे सर्व परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवायला घेऊया। सुरुवातीला पाणी थोडं थोडं घालूनच पीठ भिजवून घ्या। पीठ अगदी पातळ आणि घट्टही मळायचं नाही, आपल्या हाताला मळता येईल अशा प्रकारे मळायचं आहे आणि तेवढंच पाणी घ्यायचं आहे। तर मला इथे 2 वाट्या पाणी लागलेलं आहे, 1/2 वाटी पाणी उरलेलं आहे। हे आपल्याला चकलीच्या भांड्याला लावण्यासाठी उपयोगाला येईल। पीठ अगदी चांगलं मळून मळून घ्यायचं आहे, तरच तुमच्या चकल्या तुटणार नाही। तर पीठ मळून झालेलं आहे, आता चकल्या करायला घेऊया। तर इथे मी चकलीचं भांडं घेतलेलं आहे। हे भांडं बरंच जुनं आहे त्यामुळे यामध्ये केलेल्या चकल्या फारशा अशा काटेरी येत नाही, तुम्ही पाहू शकता बरंच जुनं आहे, पण चकल्या छान येतात। तेव्हा आता याला पाणी लावून घेऊया। तर आपण जे पाणी ठेवलेलं आहे यातलंच पाणी या चकलीला लावून घ्यायचं आहे। वरतीच लावायचं आहे, इथे खाली लावायचं नाही। हा जे खरखरीत भाग आहे हा खाली आला पाहिजे आणि हा भांड्यामध्ये गेला पाहिजे, अशा प्रकारे ठेवायचं आहे। आता मी इथेही भांड्याला या पाणी लावून घेते। त्यानंतर यालाही थोडासा पाणी लावून घ्यायचं आहे। तर यातला थोडासा पीठ घेऊन असा लांबट आकार द्यायचा आहे आणि या चकलीच्या भांड्यामध्ये दाबून दाबून अगदी भरायचं आहे, यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे। अशा प्रकारे चांगलं दाबून दाबून पीठ भरायचं आहे, जराही हवा राहता कामा नये, नाहीतर चकली पाडताना तुटू शकते। आणखीन थोडं लागेल, वरपर्यंत भरायचं आहे, असं दाबून दाबूनच भरायचं आहे। तर यावरती हे भांडं लावून घ्यायचं आहे। चकल्या मी ओट्यावरतीच पाडणार आहे, ओटा मी स्वच्छ धुवून घेतला आहे। आधी इथे हे जे पहिलं टोक आहे इथे चिपकवायचं आहे।
त्यानंतर तुम्हाला जेवढे वेडे पाहिजे तेवढे वेडे करून घ्यायचे। मी ते चारच वेडे घेणार आहे। आता दुसरी चकली करूया, हे बाजूला करते। परत असं चिटकवायचं आहे आणि आपल्याला पाहिजे तसे वेडे जेवढे हवे तेवढे काढून घ्यायचे। तुम्ही पाहताय जराही आपलं चकलीचं पीठ तुटलं नाही आहे, अगदी व्यवस्थितपणे चकल्या पडत आहे। बाकीच्याही अशाच मी करून घेत आहे। तर आपल्या चकल्या पाडून झालेल्या आहेत, आपण तळायला घेऊया। सर्वात आधी एक गोळा टाकून पाहायचा। तर गोळा वर आलेला आहे, आता काढून घेऊया। आणि सर्वात आधी अग्नीचे ते टाकायचे। तर सर्वात आधी आपण ज्या चकल्या पाडल्या आहेत त्या आधी टाकायचे। तर या इथे ह्या ज्या चकल्या पहिल्या आपण पाडल्या आहेत त्या टाकून घेऊया। तर काविळतानेच मी अशी अलगद सोडणार आहे, म्हणजे हातावर तेल येणार नाही। यामध्ये जास्त अशा चकल्या सोडायच्या नाही, मी तीनच सोडत आहे, एवढ्याच सोडायचे। आणि चकल्या तळताना एक लक्षात ठेवायचं आहे, गॅस मंद आचेवरती ठेवूनच चकल्या तळायचे। आणि चकल्यांना आता अजिबात हलवायचं नाही, थोडा वेळ अशाच राहू द्यायचे। आणि परत एकदा पाहायचं आहे चकल्या थोड्या कडक झाल्या आहेत की नाही, जर कडक अशा जाणवत असतील तर मग पलटवून घ्यायचे। तर आता इथे मी पलटवून तिन्ही चकल्या घेतलेल्या आहेत। चकल्या तळताना गॅस लहान किंवा मोठा ठेवायचा नाही, मध्यमच ठेवा, तरच चकल्या तुमच्या कुरकुरीत आणि खुसखुशीतही होतील हे लक्षात ठेवा। काही सेकंदानंतर परत एकदा पलटवून घ्यायचं आहे, अशा दोन तीन वेळा तरी हे पलटवून घ्यायचं आहे। जास्त वेळ तेलामध्ये चकली ठेवायची नाहीतर ती करपू शकते। मधी मधी 10 किंवा 15 सेकंदाने ही चकली पलटवून घ्यायची आहे। तर इथे तेलाचे बुडबुडे अगदी कमी झाले आहेत, तेव्हा चकली झाली आहे आपली, काढून घेऊया। तेल चांगलं अगदी निथळवून काढायचं आहे। तुम्ही पाहताय कडकड असा आवाज येतोय चकली टाकताना, म्हणजे चकली आपली चांगली भाजली गेली आहे। परत एकदा मी तुम्हाला तळून दाखवते। अशा प्रकारे अलगद अगदी चकली सोडायचे, म्हणजे चकली तुटणार नाही, अलगद सोडायचे। तर चकली थोडी कडक अशी लागू लागली ती अशी पलटवून घ्यायची। असं 2-3 वेळा तरी करायचं आहे हे लक्षात ठेवा। जसं जसं तेलाचं तापमान वाढेल त्याप्रमाणे गॅस कमी करायचा आहे आणि चकली सोडायची आहे। चकली सोडल्यानंतर पुन्हा गॅस मध्यम करून तळायला घ्यायचे। इथेही तेलाची बुडबुडे कमी झालेले आहे, तेव्हा गॅस मी कमी करून या चकल्या काढून घेते। परत एकदा सांगते, तेल चांगलं निथळून काढायचं आहे, नाहीतर तुमच्या चकल्या नरम पडू शकतात, हे ध्यानात ठेवायचं आहे। तर बाकीच्या चकल्याही मी अशाच प्रकारे तळून घेत आहे। तर आपली कुरकुरीत खुसखुशीत मजेदार भाजणीची चकली तयार आहे। मी यातली एक चकली तुम्हाला तोडून आणि खाऊनही दाखवते। हे पहा, छान कुरकुरीत असा झालेला आहे, एक खाऊन दाखवते तुम्हाला। तर तुम्ही पाहिलात आपली चकली अगदी छान झालेली आहे। तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा। परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत विश्रांती घेऊया। धन्यवाद।